मी 15-20 वर्षापर्यंत एकदा आलो होतो आणि मी इकडच्या सर्व स्कूलमध्ये अपील केलं होतं की तुम्ही हे पाकीट काढा, पण इतक्या वर्षांनी का होईना तुम्ही ह्या पाकीट काढलेल्या आहेत. आम्ही आता वाळपय बसस्टँडवर पण पाकीटची सुविधा करणार, कारण तुमचा उत्साह बघून मला वाटलं की आम्ही ती सोय अजून जवळ आणायला पाहिजे, म्हणजे ते जास्त लोक पास होऊ शकणार. तर पुढच्या महिन्यातच मी ते एक पास सिस्टम सुरू करेल. त्याच्या पलीकडे म्हणजे आपण हायस्कूलमध्ये पण हे पास घेऊ शकतो. जर आपल्याजवळ जर प्रिंटर नसला तर आपण ते पासचे फॉर्म भरले आणि ते जर अपलोड केले तर आम्ही प्रिंट करून नंतर तुमच्या स्कूलमध्ये ते पास पाठवू शकतो. म्हणजे तुम्हाला परत साखरेला नाही तर वाळपय बसस्टँडवर सुद्धा जायची गरज नाही. आणि दुसरे कुठल्याही गाड्या जर आपण त्या राहण्याचे ॲडजस्ट करू शकलो तर ते पण तुम्ही आम्हाला कळवा. आम्ही त्याप्रमाणे थोडंसं टायमिंग वगैरे ते करू. या शाळेला ती स्कूलची सुविधा देऊ आणि इलेक्ट्रिक बस सुरू झालं, कारण नंतर 100 इलेक्ट्रिक बस येत आहे, त्यामुळे इथं 20 ते 25 बसेस ॲड होणारच. तर झाल्यावर त्या डायव्हर्ट करता आल्या ते थोडंसं सोयीस्कर होईल. त्याच्यावर पण आम्ही कदम मावण्याचा विचार करू. मी सर्व शाळेचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो